अचलपुर में जहाँ पे महिलाओं के साथ जो अत्याचार हो रहे हैं, तो उसी को लेकर आज अचलपुर परतवाड़ा के महिलाएं एकत्र हुई है। तो हम उन्हीं से जानना चाहेंगे, आज जे भाव तुम्ही एकत्र झालेला आहात, तर याच्या मागे काय उद्देश आहे तुमचा? कलकत्ता आणि बदलापूर इथे जे प्रकरण झालेलं आहे, डॉक्टर मोमिता आणि बदलापूरला जे चिमुकले मुलं, त्याबद्दल संपूर्ण भारतात असंतोष पसरलेला आहे. त्यासाठी आम्ही सरकार म्हणजे जे आमदार साहेब आहेत त्यांना आम्ही निवेदन देणार आहोत. फक्त निवेदनच नाही तर आमच्या सर्व महिला भगिनींची ही इच्छा आहे की त्या नराधमांना फाशीच नव्हे तर फाशीपेक्षा जी कठोर शिक्षा असेल, त्यांचा बॉडीचा प्रत्येक पार्ट वेगळा करायला पाहिजे आणि ते पण लाईव्ह असायला पाहिजे, की जेणेकरून ते बघून कुणीही तशी म्हणजे कृत्य करायला बिलकुल घाबरणार. आणि त्यासाठी कडक कायद्याची, बाकीच्या देशात जो कडक कायदा आहे की असं काही घडलं की लगेच त्याला ऑन द स्पॉट हे करतो, तसा कायदा आपल्या देशात आणण्याची गरज आहे. आणि सरकारला सुद्धा आमची ते विनंती आहे. त्यासाठी आम्ही सगळे भगिनी इथे जमा झालेलो आहोत. कलकत्ता आणि बदलापूर या ठिकाणी जी बलात्काराची जी प्रकरणे झालेली आहेत त्याची पुनरावृत्ती कुठेही भारतात झाली पाहिजे आणि त्या नराधमांना फाशी किंवा फाशीपेक्षाही कठोर अशी शिक्षा झाली पाहिजे आणि त्याची केव्हाच पुनरावृत्ती होऊ नये असा कायदा सरकारने अंमलात आणला गेला. 6 महिन्यापासून तर 70 वर्षाच्या म्हातारीपर्यंत महिला सुरक्षित नाही आहे. त्यांच्यासाठी आपल्या भारतात जोही जिथं बलात्कार झाला तिथं लगेच त्याचा शहानिशा झाल्याबरोबर त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि याच्यापेक्षा जे कठोर शिक्षा असेल ते झाली पाहिजे असं मला वाटतं. जय जिजाऊ ब्रिगेड अचलपूर तालुका. ज्याप्रमाणे आपण न्यायव्यवस्थेत बसलेले लोक आहे, प्रशासनात बसलेले लोक आहे, त्यांनी असं समजा की या जागी आपली मुलगी असती तुम्ही काय केलं असतं, बस एवढाच माझ्या प्रशासनाला प्रश्न आहे. आणि तुम्ही यावर काय केलं असतं? फक्त ते आले नारी शक्ती कायदा आला, शक्ती कायदा आला, बरेच कायदे याआधी झाले आहे, ते फक्त कागदोपत्री आहे. प्रशासन नुसतं झोपलेल्या निद्रावस्थेत आहे. वेळोवेळी त्याचा पाठपुरावा केला जात नाही. कोणत्याच प्रकारचे म्हणजे शाळा महाविद्यालयामध्ये जाऊन CCTV कॅमेरे नाही आहे. कोणत्याच ठिकाणी मंदिर मस्जिद कोणत्याही ठिकाणी महिला ही सुरक्षित नाही आहे. त्या सुरक्षितेच्या अनुषंगानं शासनानं काय करायला पाहिजे हे आता शासनाने ठरवायला पाहिजे. शासनाने याच्यावर तर काही पाऊल नाही उचलला तर तुमची पुढची भूमिका काय राहणार? की सगळे जेवढी आमची महिला मंडळ आहे डायरेक्ट मंत्रालयावर मोर्चा घेऊन जाणार आहे. आज हम इस चैनल के माध्यम से आपको दिखाना चाहेंगे कि यहाँ पे कोई हिंदू ना ही कोई मुसलमान, आपको सभी जाति के लोग यहाँ पे आपको देखने को मिलेंगे. तो यहाँ पे हमारे साथ और भी महिलाएं हैं जो जमाते इस्लामी हिंद एडवोकेट तस्मिया फराज जमात इस्लामी हिंद वुमेन्स विंग्स की जानिब से हम यहाँ आए हुए हैं. हम आज़ाद भारत के आज़ाद बेटियां और माएँ हम सब यहाँ पर जमा है, लेकिन थोड़ा बोलते हुए थोड़ी झिझक हो रही है कि हम आज़ाद है, क्योंकि हम पूरी तरह से आज़ाद नहीं है. जो चीज़ें सामने आई है उससे बस ऐसा ही लग रहा है कि हमें आज़ादी पूरी तरह से नहीं प्राप्त हुई है. आज हमारे देश में अक्सर कहा जाता है नारी शक्ति, तो फिर क्यों आज इस पावर को दबाया जा रहा है, इस शक्ति को दबाया जा रहा है? कहा जाता है कि औरत देवी का रूप है, औरत देवी है, तो फिर क्यों देवी का ऐसा अपमान क्यों? और उसी देवी को तो ये कैसी आज़ादी है? हम बस ये चाहते हैं कि ऐसे लॉज बनाए जाए, ऐसे कानून बनाए जाए जो कि औरतों को प्रोटेक्ट करे, जो कि औरतों को फ्रीडम दे. और जब न्याय हो, जस्टिस हो, तो ऐसा जस्टिस मिले कि जस्टिस देने वाले ये सोचे कि अगर जो क्रिमिनल है, जो विक्टिम है, उनकी जगह अगर हमारे माएँ बहनें बेटियां बच्चे होते तो हम उसके साथ क्या करते, तो उस हिसाब से जस्टिस दे. आप एक वकालत की है आपने, आप एक एडवोकेट है, तो आपको ऐसा नहीं लगता कि जो मुस्लिम कंट्री में जो कानून है वो लागू होना चाहिए? जी होना चाहिए, लागू होना चाहिए, क्योंकि अगर आज हमारे इस्लाम धर्म में जो पनिशमेंट है वो ये है कि अगर कोई किसी का कत्ल करता है तो उसे भी कत्ल किया जाए. तो ये कानून अगर लागू हो जाए तो कत्ल होना ही बंद हो जाए. ये ऐसे जो बलात्कार के और ऐसे के जो केसेस हो रहे हैं ये बंद हो जाए, क्योंकि अगर हम उन्हें कड़ी से कड़ी पनिशमेंट देंगे तभी जाकर तो आगे ऐसे केसेस रुकेंगे. अगर ये ऐसी घटनाएं अगर नहीं रुकती है तो आगे आप क्या कदम उठाएंगे?
नहीं, ये घटनाएं तो रोकनी ही पड़ेंगी, क्योंकि ये हम मेरी खुद की एक की आवाज़ नहीं है, ये हम सब महिलाओं की और हर धर्म हर रिलीजियस के यहाँ पर औरतें जमा है, ये सबकी आवाज़ है और इसके लिए लॉ बनने ही चाहिए। सभी अचलपुर परतवाड़ा वासी और हिंदू मुस्लिम महिलाएं आज अभी तो हम यहाँ पर हमने पहली स्टेप लिए हैं आगे, और अगर ऐसे ही केसेस होते रहे और हम कई टाइम से देखते आ रहे हैं कि ऐसे केसेस होते हैं, तो हम वो सब चीज़ें हम एक प्लानिंग के साथ ही करेंगे, ना कि मैं कि एक पर्सन इस बात की आपको कुछ बता सकती हूँ कि हम क्या करेंगे। हर रिलीजियस हर धर्म के लोग मिलकर ही ये डिसीजन लेंगे कि हमें क्या करना है। मैं तहूरा मोहम्मद समीर अख्तर जमात इस्लामी हिंद अचलपुर से आज यहाँ पर इसलिए मैं इन लोगों के सबके साथ में जमा हूँ ताकि इसके लिए आवाज़ उठा सकूँ कि हमारी बेटी, हमारी बहू, हमारी माँ और हमारी देश की हर औरत जो है वो महफूज रह सके। ये भी कहना चाहूँगी कि जिस तरह से हमारे देश में जो है हमारा देश चाहता है कि तरक्की करे, लेकिन तरक्की करने के लिए इस्लाम ये कहता है कि एक मर्द जो है वो एक खानदान को जो है वो एजुकेटेड, एक खानदान को जो है वो तरबियत याफ्ता बना सकता है, लेकिन एक औरत जो है वो 7 खानदान को 7 नस्लों को जो है वो तरबियत याफ्ता बनाती है। लेकिन हमारे देश में इस तरह के बलात्कारी केस, इस तरह के जो है जुल्म, इस तरह का जो है कत्लगिरी जो है और इस तरह का जो है हमारी बेटियों, माओं पे और बहनों पर जो जुल्म हो रहा है, इसकी वजह से देश जो है वो ख़राब हो रहा है। और यही वजह है कि आज हमारा देश तरक्की नहीं कर रहा है, क्योंकि हमारे समाज में जो है एक बेटी का तालीम याफ्ता होना बहुत ज़रूरी है। लेकिन हमारी बहन, कोलकाता की बहन डॉक्टर का देखा गया कि उसने जो है एजुकेशन हासिल की, लेकिन वो नहीं बची। एक डॉक्टर जो दूसरों को जीवन दान देता है, उसी की अगर कोई जान लेता है, तो इससे आपको ऐसा लग नहीं रहा है कि प्रशासन कहीं ना कहीं ढील दे रहा है? जी हाँ, पूरी तरह से इस बात की भीड़ जो है हमारे देश में हो चुकी है कि आज जो है एक औरत, एक लड़की, एक यहाँ तक कि एक डॉक्टर भी जो है वो सभी को जो है जीवन दान देती है, वो भी आज महफूज नहीं है। उसके साथ भी बहुत तरह का जो है बर्ताव किया गया और उसको बाद में कत्ल कर दिया गया है। तो इसके लिए जो है हमारे जो है सरकार को, हमारी जो है लॉज को, हमारे कानून को जो है वो ऑब्जेक्शन उठाना चाहिए। और इस्लामिक कंट्री के मुताबिक, जैसे इस्लामिक कंट्री में जो है कानून है कि या तो ऐसे इंसान को संसार कर दिया जाता है, यानी भीड़ में अवाम के सामने जो है वो उसको लाया जाता है और लाकर उसको मारा जाता है ताकि दूसरों के लिए इबरत बनाई जाए। और इसी तरह से कुरान की सूरह जो है सूरह मायदा वर्ष नंबर 33 के मुताबिक जो है अल्लाह रब्बुल इज़्ज़त फरमाते हैं कि जो है ज़मीन पर फसाद बर्पा करता है, तो गोया वो जो है ज़मीन को जो है वो ख़राब करता है। तो उसके साथ इस तरह का सलूक किया जाए कि उसका एक हाथ और एक पैर मुखालिफ सिमतों से काट दिया जाए और उसको चौराहे पर लटका दिया जाए और 3 दिन तक उसको जो है वो वहाँ से निकाला ना जाए, ताकि वो लोगों के लिए इबरत बने और हमारे मुल्क से इस बात को ख़त्म किया जाए। और साथ ही साथ एक बच्ची का जो है, उस छोटी बच्ची का क्या कसूर था जो स्कूल में उसके साथ इस तरह का बर्ताव किया गया है। तो मैं सिक्योरिटी के लिए, बच्चों के लिए कहना चाहूँगी कि छोटे बच्चे जो है, ना लड़का ना लड़की इस बात से महफूज है। इसलिए छोटे बच्चों के लिए जो उनके केयर टेकर जो रखी जाए वो एक लेडीज होना चाहिए, ना कि एक जेंट्स। मी सौ दीपाली मनीष विधडे, मायर फाउंडेशनतर्फे इथे आलेली आहे। सर्वच संघटन इथे आहे। इथे कुठला धर्म नाही, कुठली जात नाही आणि कुठला पंथही नाही आहे। ही खरी तर नारी शक्तीची एक लढाई आहे आणि ती पूर्वकाळापासून आलेली आहे। जिजाबाई जेव्हा स्वराज्य निर्माण केलं तेव्हा सुद्धा त्या काळात महिलांवर अत्याचार होते। सावित्रीबाई फुलेंनी सुद्धा शाळा उघडली होती, कारण की तेव्हाही महिलांवर अत्याचार होते। त्याप्रमाणे आता काळ बदललेला आहे, नवीन युग आलेलं आहे आणि त्यानुसार आता हे अत्याचार वाढत आहे। तर म्हणून आज आपण पाहतो की साधं एखाद्या वाघाला किंवा हत्तीला, जनावराला जरी मारलं तर शासन कठोर कारवाई करतं। त्याच्यानंतर आज भारतामध्ये पंजाब असा देश आहे की तिथे शस्त्र म्हणजे राज्य आहे की तिथे सर्व महिलांच्या जवळ चाकू आणि शस्त्र असतात। मग आपण पूर्ण भारताचे नागरिक आहोत ना, तर मग आम्हाला सुद्धा हक्क द्या की आम्ही सुद्धा स्वतःच्या जवळ कुठलंही शस्त्र बाळगू शकलो पाहिजे। आणि विशेष करून म्हणजे मुख्यमंत्री साहेबांना आणि प्रधानमंत्री साहेबांना आम्ही इथून निवेदन देतो आहोत की कुठलाही जात धर्म याच्यामध्ये येत नाही। इथे खरं आम्ही सर्व सोबत आलेलो आहोत, कारण की लढा हा नारी शक्तीचा आहे, कुठल्या जाती धर्माचा नाही आहे, ना कुठल्या राजकीय पक्षाचा सुद्धा नाही आहे। आम्ही सर्व एकत्र आलेलो आहोत। तर ह्या
महिलांना सन्मान असावा आणि एक इज्जत असावी म्हणून आम्ही इथे एकत्रित आलेलो आहोत. आणि त्याच्यानंतर माझं हेच म्हणणं राहील की जोही गुन्हेगार असेल तर त्या जी मुलीवर अत्याचार होते त्या मुलीच्या घरातील कुटुंबातील जी व्यक्ती असेल महिला तिने खरं खास तर त्याला मारलं पाहिजे. भर चौकामध्ये मारलं पाहिजे. 2 हात 2 पाय कापून त्याला तडफडू दिलं पाहिजे. तरच खरं न्याय मिळेल. फाशी देऊन काही फायदा नाही आहे. कारण की फाशी सर्वजण म्हणत आहे. एका क्षणात जीव चालला जातो त्याला त्याची काहीही मुभा राहणार नाही. जेव्हा 2 हात 2 पाय कलम होऊन तो तडफडून मरेल 2-3 दिवसामध्ये तेव्हा समाज बघेल आणि तेव्हा कुठं समाजामध्ये जे पुरुष वर्ग आहे त्यांच्या डोक्यामध्ये येईल की असं जर संघटन असेल आणि असं जर समजा न्याय आणि कायदा जर लागू झाला आणि झालं समजा तर खरंच भीती एक निर्माण होईल. कारण भीती असलीच पाहिजे प्रत्येकाच्या मागे. म्हणून मग असंच आमच्या सर्व संघटन आम्ही सोबत आलेलो आहे. इथे कुठल्याही जाती धर्माचा कुठलाही हे नाही. आम्ही सर्व महिला आहोत आणि आमच्या स्वतःच्या न्यायासाठी आम्ही आलेलो आहोत. की भर चौकामध्ये त्यांना 2 हात 2 पाय कलम करायला पाहिजे. मी जमाते इस्लामीकडून परतवाडा इथून आलेले आहे. माझं नाव बिना खातून आणि आज जी हे संघटना आहे नारी शक्तीची आम्ही जे एकत्रित आलेलो इथे जाती धर्माचा काही प्रश्न नाही आहे. आणि आपण जिथे जिथे बोर्डावर पाहतो की बेटी बचाव बेटी पढाओ हे फक्त पाहण्यासाठी आणि लिहिण्यासाठीच नाही आहे. याचा काही उपयोग होत नाही आहे. आणि आपण सुरुवातीपासून पाहतो की हा बलात्काराचे हे रेपचे प्रकार फार वाढत आहे. आणि स्त्री ही सुरक्षित नाही आहे. शिकलेली स्त्री सुद्धा सुरक्षित नाही आहे आणि अशिक्षित स्त्री सुद्धा सुरक्षित नाही आहे या जगात. आणि हे प्रकरण जे थांबायला पाहिजे हे थांबत नाही आणि हे वाढत आहे आणि इतके भयानक वाढत आहे. आज जेव्हा आम्ही निर्भयाच्या आईची जेव्हा मुलाखत बघितली ना तेव्हा आमच्या डोळ्यातून अश्रू पडायला लागले. ती किती म्हणजे ती कष्ट करत आहे आणि किती मेहनत करत आहे. सुप्रीम कोर्टामध्ये म्हणजे ती नेत आहे तरी तिला म्हणजे गुन्हे थांबले नाही तर पुढची भूमिका काय राहणार तुमची? तर ही गुन्हे थांबले नाही तर त्याला तर कठोर शिक्षा व्हायला पाहिजे. इस्लाममध्ये सुद्धा आहे की कठोर शिक्षा आहे की अल्लाह ताला सांगतात की त्याला भर चौकात आणून त्याचे हातपाय कापायला पाहिजे. आणि शिक्षा ही फाशी नको त्याला फाशी तर फार म्हणजे तो पटकन त्याचा जीव जातो आणि त्याला शिक्षा हातपाय कापूनच त्याची शिक्षा व्हायला पाहिजे ही आमची इच्छा है. मेरा नाम तंजीला तबस्सुम है और मैं गर्ल्स इस्लामिक ऑर्गेनाइजेशन परतवाड़ा से हूँ. मैं अभी मैं सिर्फ 10th क्लास में हूँ और अगर यही चलता रहा औरतों के साथ इसी तरह अन्याय होता रहा दुष्कर्म होता रहा तो मेरी जिम्मेदारी आगे कौन लेगा. मैं आगे जाके अगर मेडिकल फील्ड में कदम रखूँगी और मैं दूसरों की जान बचाऊँगी तो मेरी जान कौन बचाएगा. और जो भी बलात्कारी है जिन्होंने भी गुनाह किया है उनको बिल्कुल कड़ी से कड़ी सज़ा मिलनी चाहिए. उन्हें इतनी ढील नहीं देनी चाहिए. लढाई फक्त माझी एकटीचीच नाही आहे तर पूर्ण महिलांची आहे. त्यामुळं माझी पण मुलगी आज बाहेर आहे. माझी पण मुलगी बाहेर आहे. प्रत्येकाची मुलगी बाहेर आहे. पण हे मुलीचं जीवन सुरक्षित नाही आहे. तर या लोकांना जागच्या जागीच फाशी दिली पाहिजे. कारण हे तात्पुरती शिक्षा देऊन ते बाहेर येतात आणि पुन्हा गुन्हा करतात. तर सगळ्या मुली सगळ्यांना म्हणजे सुरक्षित नाही आहे. आजची महिला कोणतीच सुरक्षित नाही आहे. तर त्यांना कठोरात कठोर शिक्षा देण्यात आली पाहिजे. फाशीचीच शिक्षा देण्यात आली पाहिजे जागेवर ऑन द स्पॉट. क्रांतिज्योती ब्रिगेड संघटनेच्या आम्ही पदाधिकारी आहे. त्या माध्यमातून बोलत आहे. मणिपूरमध्ये जो महिलावर अत्याचार झाला तसेच अमरावती नाशिक जिल्ह्यामध्ये 6 वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला. आता कोलकातामध्ये डॉक्टरवर अत्याचार झाला. तर त्या नराधमांना तसेच खुले म्हणजे आपला इथला जो कायदा आहे तो तात्काळ शिक्षा देत नाही. आणि बाकी देशात म्हणजे जे सौदी अरेबिया आहे इजिप्तमध्ये आहे तिथे कसं तात्काळ त्यांना न्याय मिळतो. तर आपल्या कायद्यामध्ये सुधारणा व्हावी आणि सुरक्षतेच्या बाबतीत काहीतरी योजना राबवल्या पाहिजे. जे सरकार बाकी ज्या योजना महिलांसाठी मुलींसाठी राबवत आहे पण सुरक्षेच्या दृष्टीने तरी आपण काहीतरी केलं पाहिजे आणि अशा नराधमांना फाशीपेक्षा कठोर शिक्षा दिली पाहिजे असं मला वाटतं.
अस्सलाम वालेकुम। हम जमाते इस्लामी के रुकन एक सदस्य हैं नाजिया खान। हम यहाँ पर बच्चू भाऊ कड़ू इनको आमदार को निवेदन देने के लिए आए थे। जो डॉक्टर ट्रेनी डॉक्टर के साथ में जो हादसा हुआ बहुत बड़ा, और जो बदलापुर में 2 बच्चियों के साथ में हादसा हुआ है इतना खतरनाक, तो उसके लिए हम देख रहे हैं कि अभी तक शासन ने कोई कदम उठाया ही नहीं। अभी तक के उनको गिरफ्तार किया भी नहीं और ना ही उनको सज़ा दी है। तो हम यहाँ पर इनके सज़ा के लिए मांग करने के लिए यहाँ पर आए हैं कि बच्चियों को, लेडी डॉक्टर को और बच्चियों को जल्द से जल्द इंसाफ मिले और उनको फांसी की सज़ा हो, जल्द से जल्द फांसी की सज़ा हो। और हम देख रहे हैं कि जब तक के हमारा जो शासन है तो यहाँ पर बलात्कारियों को जेल से छोड़ दिया जाता है, फिर उनको हार पहनाए जाते हैं। इसके बाद से ही 2022 में हमने देखे कि सबसे ज़्यादा बलात्कार की घटना बढ़ती चली गई है। लगभग साल भर में 4.5 लाख महिलाओं के साथ में बलात्कार हुआ है, लेकिन सज़ा किसी को भी नहीं मिली है। तो हम महिलाओं को ये मांग है कि अब हमको कड़ी से कड़ी उनको सज़ा दिलाई जाए और जल्द से जल्द सज़ा दिलाई जाए। इसके लिए हम यहाँ पर आए और ये हमने निवेदन बच्चू भाऊ कड़ू को भी सौंपा है। मी तालुका सचिव जिजाऊ ब्रिगेड अचलपूर। आज आम्ही जी घटना घडली कलकत्ता ते बदनापूर, कलकत्ता, बाळापूर या सर्व घटनांचा सर्व समाविष्ट करून दरवेळेस आम्ही निवेदनं नेहमीच SDO ऑफिसला देतो, पण आता ठरवलं की नुसतं निवेदन देऊन चालणार नाही, आता आमदारापर्यंत आपला आवाज पोहोचवला गेला पाहिजे आणि इतर ठिकाणीच नाही तर आपल्या शहरापर्यंत सुद्धा ही बाब घडत आहे। परतवाडा शहरामध्ये सुद्धा सायकलवर एका छोट्याशा मुलांनी पळवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तरी आवाज कुठं उठत नाही आहे। तर याला कठोर शिक्षा झाली पाहिजे या सर्व मुलांना। जे या घटना थांबवण्यासाठी सर्व संघटना एकत्रित येऊन आम्ही बच्चू भाऊ कड़ू यांना निवेदन देण्याचं ठरवलं आणि आज आम्हाला सगळं संपूर्ण संघटनेने प्रतिसाद दिलेला आहे आणि आज बच्चू कड़ूला आम्ही निवेदन दिलेलं आहे। मी भारती संतोषराव बुरघाटे, मराठा महासेवा जिजाऊ ब्रिगेडच्या आम्ही सदस्य आहेत। या घटनांवर कारवाई व्हायलाच पाहिजे। या घटनांवर जर कारवाई नाही झाली तर पुढच्या पिढीला खूपच त्रास होणार आहे आणि हा त्रास जर थांबला नाही तर मग होऊ शकते महिला सुद्धा दाखवून देतील काली शक्तीची जी तुमची हे आहे, काली शक्ती आहे ती पण महिला दाखवायला तयार आहेत आणि यांच्याबद्दल सर्वांना माहिती आहे। महिलाही पण काही ना काही करू शकतात म्हणून हे कुठेतरी थांबायलाच पाहिजे। सर्वांना माझा जय जिजाऊ। आज आम्ही कल्याण मंडपमध्ये सर्व संघटनेच्या महिला इथे उपस्थित झालेला आहोत आणि आम्ही जी महिलाही काही करू शकतात, नारी शक्तीचा विजय असो। आता आज आम्ही इथे पूर्ण महिला एकत्र संघटन होऊन दाखवलेला आहे आणि त्याचबरोबर आज कुठेच महिला सुरक्षित नाहीत। मुलींवरचे जे बलात्काराचे अत्याचाराचे प्रकरण घडत आहे त्यावर आळा बसण्यासाठी आम्ही बच्चू भाऊला निवेदन दिलेलं आहे की जेणेकरून बच्चू भाऊने विधानसभेत आवाज उठवला पाहिजे आणि यावर काहीतरी कठोर कारवाई आरोपीवर व्हायला पाहिजे। एवढीच माझे शासनाला निवेदन आहे। आम्हाला लाडली बहीण योजना नको, चुलीत गेली ते लाडली बहीण 1500 रुपये, आम्ही सुरक्षितच नाही आहे तर त्या लाडल्या बहिणीचे 1500 रुपये घेऊन आम्ही काय करणार। त्यासाठी शासनाने कठोरात कठोर या आरोपीवर कारवाई करायला पाहिजे, ये न्याय व्यवस्था बदलायला पाहिजे, यासाठी आमची मागणी आहे सरकारकडे। हम लोग जमात इस्लामी हिंद अचलपुर से जो है यहाँ पर सब जमा हुए हैं और यहाँ पर सभी धर्म की औरतें जो है इस प्रोटेस्ट के लिए जमा हुई हैं कि जो मुल्क में जो हालात जो है वो दिन ब दिन जो बदतर होते जा रहे हैं कि रेप जो है हमारी बच्चियों के साथ पिछले साल भी कई बार हुए हैं, अब भी हुए हैं। तो आगे किस तरह से इसको रोका जाए, तो कानून इसके लिए जो है वो कवानीन बदले और कड़ी से कड़ी सज़ा जो है वो रेपिस्ट के लिए लागू की जाए। हाल ही में हमने देखा है कि एक ट्रेनी डॉक्टर जिसने बहुत बड़ी MBBS की डिग्री की, उसके बाद PG किया, उसके बाद उसके आगे के सपने थे कि वो बहुत बड़ी एक डॉक्टर बने और इंसानियत की खिदमत करे, लेकिन इसके बावजूद उसके साथ में कोई सुरक्षा का उसके साथ नहीं हुआ और उसके बलात्कार के साथ, उसकी बेरहमी के साथ हत्या कर दी गई है। ये बहुत बड़ा हादसा है महिलाओं के दरमियान। और जो छोटी बच्चियां हैं, जो 2 छोटी बच्चियों के साथ में बदलापुर में बलात्कार किया गया है, तो वो तो बहुत ही घिनौना है। उस शख्स को तो इतनी कड़ी सज़ा देनी चाहिए, इतनी कड़ी सज़ा देनी चाहिए कि दोबारा किसी लड़के के साथ, किसी बच्ची के साथ, किसी महिला के साथ बलात्कार हो ही ना। इसके लिए हम यहाँ पर तमाम जमात इस्लामी अचलपुर की तरफ से, परतवाड़े की तरफ से जमा हुई हैं और यहाँ पर जमा होकर हमने बच्चू भाऊ कड़ू को इसका निवेदन दिया है कि वो जाए और सभागृह में महिलाओं के लिए आवाज़ उठाए।
माझं असं मत आहे का घटना होऊ नये याच्यासाठी काय वापरता येईल. एखादा आजारच होणार नाही, आजारानंतर उपचार हा भाग चाललेला आहे, पण आजार होणार नाही याच्यासाठी काय केलं पाहिजे. कारण आपली त्या यातना ते दुःख त्या आई वडिलाच्या नशिबी येतं, हे एका जणाला फाशी देऊन ते जातं असं नाही आहे, ते कायम त्याच्या डोक्यात असतं आणि आयुष्यभर डोक्यात असतं. आणि ते दुःखच कोणाच्या नशिबी येऊ नये यासाठी खऱ्या अर्थानं तुम्हाला आम्हाला लढणं गरजेचं आहे. आणि सभागृहामध्ये सुद्धा आम्ही या गोष्टी मांडल्या. तर जेव्हा या सगळ्या घटना होतो त्याच्या अगोदर आम्ही काय केलं पाहिजे याच्यासाठी वेगळी यंत्रणा उभी करता येईल का, यासाठी आम्ही अधिक 2 पावलं टाकता येईल का, हे खऱ्या अर्थानं गरजेचं आहे मला असं वाटतं. आपण बऱ्याच जण सांगितलं घटना झाल्यानंतर चौकात मारा, त्याचे 4 तुकडे करा, कापून टाका, पण झालीच नाही याच्यासाठी काय. तर मला वाटतं जागृत महिला, जागृत आई हे सुरक्षित महिला होऊ शकतं. आणि सरकार काय करण नाही करण हा नंतरचा भाग आहे, ते करावंच लागेल. पण मी आई म्हणून, मी बहीण म्हणून, मी त्याचा भाऊ म्हणून काय करू शकतो हे थोडंसं एक बोट आपल्याकडे पण वळणं गरजेचं आहे असं वाटतं. कारण मी राजकीय भाषण करणार नाही, याच्यावर भाषण देणं ते फार गरजेचं वाटत नाही किंवा निदर्शनं त्याच्यावर आपण बोलणं ही वेळ येणंच खरं तर दुर्दैवाची गोष्ट आहे. ते होऊ नये याच्यासाठी आम्ही काय केलं पाहिजे. एखादा तालुका, एखादं गाव जसं आदर्श गाव आलं, अधिक चांगले चांगले वेगवेगळे गाव उपक्रम उद्योगपूर्ण गाव आलं, तसंच सुरक्षापूर्ण गाव येऊ शकतं का. त्या गावात घटनेच्या दूरपर्यंत कोणी जाऊ शकणार नाही एवढी आमची जागृत महिला उभी राहिली तर ते सुरक्षित राहिल्याशिवाय राहणार नाही अशी शपथच मला वाटतं खऱ्या अर्थानं आपण घेतली पाहिजे. आणि ते भावाने घेतली पाहिजे आणि बहिणीने पण घेतली पाहिजे. आखरी आपण पाहिजे का ह्या प्रयोग जर आपण सुरू केला सरकार करेलच. या सगळ्या घटना झाल्यानंतर अनेक कायदा बदलला, केंद्र सरकारचा हा कायदा आहे. केंद्र सरकारनं मला वाटतं या 3, 4, 5 वर्षात 2-3 याच्यात कायद्यात बदल केला, कायद्यामध्ये बदल केला, पण शिक्षेमध्ये तातडीनं शिक्षा व्हावं एवढा फक्त त्याच्यातला बदल आता बाकी आहे. बाकी सगळ्या जे काय अटी विचार टाकायला पाहिजे त्या सगळ्या गोष्टी महिलांना विचारूनच टाकल्या गेल्या. परंतु घटना झाल्यानंतर 5 ते 6 महिन्यातच त्याच्यावर कारवाई झाली आणि त्याच्यावर ॲक्शन झाली, त्याच्यावर कुठेतरी फाशीच्या शिक्षापर्यंत गेलं तर त्याचा दबदबा राहील. हा एक जसं महत्त्वाचं आहे. कारण आपली एखादी केस होता आणि 2 वर्षानंतर सजा होते तर ते लोक विसरूनही जातात, माहीतही होत नाही आणि त्याचा अंकुश बसत नाही. लगेच काही झाल्यावर लगेच त्याच्यावर कारवाई झाली तर मला वाटतं त्याचा एक दबदबा राहतो आणि त्याच्यात कुठल्याही प्रकारची हायगय न करता त्यावर कारवाई होणं फार गरजेचं आहे. छत्रपतीच्या काळात कारवाई आणि अपराधाच्या अगोदरचे ॲक्शन या दोनही गोष्टीवर सरकारनं काम करणं फार गरजेचं आहे. मला असं वाटतं का जागृत महिला, सुरक्षित महिला असे काय करता येईल का. आणि मी सरकारला निवेदन देणार आहोत किंवा आपल्यामार्फत सांगणार आहोत का एक विशेष अधिवेशन या सगळ्या घटनेच्या अनुषंगानं सरकारनं घ्यावं.